पावसाळा सुरू झाला की लहान मुलांमध्ये हमखास दिसून येणारा आजार म्हणजे सर्दी आणि खोकला। यात मुलांना सतत नाक गळणे, नाक चोंदणे, श्वास घेण्यास त्रास होणे, खोकला येणे, अंगदुखी, ताप, डोकेदुखी यांसारखे त्रास होत असतात। सर्दी खोकला झालेलं बाळ जेवण व्यवस्थित करत नाही, रात्रीच्या खोकल्याने त्यांची झोपही पूर्ण होत नाही आणि याचा परिणाम त्यांना सतत थकवा जाणवतो आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते। सर्दी खोकला होण्याची अनेक कारणे आहेत, त्यापैकी मुख्य कारण म्हणजे ॲलर्जी आणि व्हायरल इन्फेक्शन। सर्दी हा आजार संसर्गजन्य आहे। संक्रमित व्यक्तीच्या खोकल्याने किंवा बोलण्याने हे विषाणू हवेत पसरतात आणि त्याचं इन्फेक्शन बाळांना होतं। लहान मुलांना सर्दी आणि खोकल्याचा त्रास होण्याची सर्वाधिक शक्यता असते जर ते मूल शाळेत जात असेल किंवा पाळणाघरात असेल तर एका मुलाकडून दुसऱ्याला पटकन संसर्ग होऊ शकतो। एखाद्याला जुनाट आजार असेल किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असेल तरीही सर्दी खोकला होण्याचा धोका जास्त असतो। लहान मुलांना हिवाळ्यात आणि पावसाळ्यात म्हणजे ऋतू बदलाच्या वेळेला सर्दी खोकल्याचा त्रास जास्त होतो। बाळाच्या सर्दी खोकल्यावर घरगुती उपाय न करता जर हा सर्दी खोकला 3 दिवसापेक्षा जास्त असेल किंवा बाळाला श्वास घेण्यासाठी त्रास होत असेल, श्वासामध्ये खरखर आवाज येत असेल, बाळाला ताप येत असेल आणि बाळाचे ओठ निळे पडत असतील तर त्वरित डॉक्टरांना संपर्क साधावा आणि उपचार करून घ्यावे। सर्दी आणि खोकला या आजारांवर होमिओपॅथिक उपचार पद्धती ही संजीवनीसारखे काम करते, कारण ही उपचार पद्धती नैसर्गिक आणि कोणत्याही दुष्परिणामांशिवाय असून ही औषधे चवीला गोड असल्याने मुले ती आनंदाने घेतात। तर मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून त्याला निरोगी आयुष्याचं वरदान एक सुजाण पालक म्हणून आपण देणे गरजेचे आहे। तेव्हा आयुष्याचा आनंद लुटावा खरा बालपणी, आरोग्याची चिंता नको, जीवासोबत संजीवनी। धन्यवाद।